नमस्कार। आज मी तुम्हाला दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीचे तांदळाच्या पिठाचे भोपळ गारे। चला तर मग आता बघूया। एक मोठी वाटी लाल भोपळ्याचा किस घ्यायचा आहे। किस करून वाटीमध्ये तो भरून ठेवायचा आहे। त्यानंतर तो किसलेला भोपळा कढईमध्ये घालायचा आहे आणि त्याच वाटीचं पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे। किसलेला गूळ घ्यायचा आहे आपल्याला आणि तो भोपळ्यामध्ये मिक्स करायचा आहे। आता तो मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे आपल्याला। त्याला पाणी सुटेल गुळाचं, चांगला त्याला वाफलून घ्यायचा आहे आपण। आता आपला हा होत आलाय वाफलून। त्यावर जरा 2 मिनिटं झाकण ठेवायचे, वाफ येऊन द्यायची त्याची। आता हे चांगले बुडबुडे आलेत, उकळतोय आपला किस, तो गूळ आणि भोपळ्याचा किस हलवत राहायचे, खाली लागेल। परत झाकण ठेवायचे। त्यामध्ये 1 चमचा विलायची पावडर घालायची आहे, ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे। आता आपला होतच आलेला आहे हा शिजून चांगला। आता आपला हा भोपळा चांगला शिजून झालेला आहे। त्याला जरा गार करायचं आहे, ताटात काढून पांगून ठेवायचं, म्हणजे जरा लगेच गार होईल तो। काही जण याच्यामध्ये गव्हाचं पीठही घालतात, पण मी तांदळाचं पीठ घातलंय। तांदळाच्या पिठाने खुसखुशीत होती। आता आपल्याला त्याच्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे। थोडंसं मीठ घालायचं आहे चवीला। त्यानंतर 1 चमचा तेल घालायचं आहे। आता हे चांगलं आपण मळून घ्यायचं आहे पीठ। थोडंसं घट्टसरच मळायचं आहे, हाताने मळलं तरी चालतंय। गरम आहे त्यामुळं थोडं चमच्याने हलवायचं आहे, नंतर मग हाताने मळायचं। तांदळाची पिठी आणि आपलं किसलेलं भोपळा हा सगळा एकजीव चांगला करायचा। थोडा हलक्या हातानेच मळायचं आहे, कारण तो आणखी पातळ होईल। तर पाणी घालायचं नाही आहे त्याच्यामध्ये, थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि चांगला गोळा तो मळून घ्यायचा आहे। आता हे आपलं चांगलं मळून झालेलं आहे। तर त्याच्यावर झाकण ठेवायचं, 1-5 मिनिटं त्याला झाकण ठेवायचं आहे। आता हे आपले झाले 5 मिनिटं। आता ह्याच्या आपण लाट्या करायच्यात। केळीच्या पानावर थापून घेतलं तरी चालतंय। थोडासा तेलाचा हात लावायचा केळीच्या पानाला आणि वरून थोडंसं जाडसर असं थापायचं। केळीचं पान नसलंच तर मग प्लास्टिकच्या पिशवीवर जरी थापलं तरी चालतंय। ते एकसारखे असे छान थापायचे, जाड जास्त नाही आणि पातळही जास्त नाही, मध्यम थापायचे। एका वेळेला 2-3 थापून घ्यायच्या। आता आपले ह्या थापून झालेले आहेत, त्या तळायच्यात। आता तेल गरम, त्याच्यावर आपण उडवत राहायचं, म्हणजे ते असं टम्म फुगून येतो। नाही फुगला तरी चालतो, फुगला तर आणखीनच छान। आता हे आपले फुगलेले, जसे आकार म्हणजे मोठा पाहिजे मोठा, छोटा पाहिजे छोटा, जसं पाहिजे तसं ते आपण करायचे। आपले हे भोपळ गारे तयार झालेले आहेत। ते चहाबरोबरही खाऊ शकता, कोरडेही खाऊ शकता। करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।